आता बघ मी गेल्यापासून त्याचे कपडे धुवून झाले ना. मी किती वेळ बसलेलो रे सांग आधी. 5 मिनिटात बसानी 5 मिनिटं नाही बसलो, तासभर बसलोय ना रे. तरी अजून तरी तू कपडेच चोळतं मगापासून. एकाच पॅन्टीक साबण लावलंस तो बघ. होय तीच पॅन्ट मगाशी होती ना साबण लावी. ते बघ गडग्यावर धुवून ठेवलेले तेवढेच कपडे धुतले त्यांनी. मी काल ना जायत अगं पुणग्यात त्या कामाच्या हुशारा म्हणून त्या आता कामाची मागणी बघ आईली या ओगीत नाही ता. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आपल्या कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सकाळी तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर बाकी काय म्हणतास, कसे मजेत ना? असेच मजेत राहा. आणि आता आपण चाललो ही बघा ढोरा घेऊन चाललो सकाळी. थंडी पण जाम लागता. चल तुमका बघल्यान की तू ना. बाकीच्यांका दोघांका देऊन टाकलं. होय होय त्यांका दिलं. ह्यांचा आणि त्यांचा पटत नाही ना. मित्रांनो 2 पाडे होते, लालो आणि पांढरो. ते जरा मस्ती करीत आणि ह्यांचा आणि त्यांचा पटत नसता. बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की देवचेत तर त्यांका दिलं आहे. आणि आता 2च ठेवला, एक गाय आणि एक पाडो. ह्यांचं आपली गाय खटखट नाही, लावलास की आपली आपणच येतात. आणि ते जरा मस्ती करीत आणि सगळ्या ढोरांका जरा मारीत. त्यामुळे तक्रारी येऊ लागले लोकांचे. त्यामुळे देऊचे इथे, नाही तर काय देणार नसतं. पी पाणी पी. आणि हे बघा कपड्यांचे धुवचे नंबर लागलेत. पुष्पाचा नंबर लागलो पण हिला नाही काही पुष्पा अजून. काही गडप झालेला दिसता. हो ना नानू, ही बघा अकडे गेली ही काय. हल हल हल. हो हो हो. चला वाडी. हल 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 वाडी हल. चला. तर मध्ये डोरा सगळी पळाली. अकडे आज बागेत लावायची नाही कारण तिकडे फवारणी केल्या कारणानं बागेत लावूची नाहीत. आता त्यांका पुढे नेऊन लावूच्यात पुढच्या आग्रात. तर मित्रांनो यावर्षी पाटाचा पाणी वगैरे हा पण लेट झाल्या कारणाने शेती वगैरे यावर्षी करूची नाही तर म्हणजे पाटाचा पाणी हा. यावर्षी बाबल्याने शेती केल्यान की नाही, तर यावर्षी शेती कोणीच नाही केल्या ना. कारण पाणी जे पुरत नाही, हवे तसा खाली जात नाही. त्यामुळे आणि लेट झाला आणू, त्यामुळे पाठ सुकलो. सकाळीच बघा मस्तपैकी आहे बघा किरण वगैरे मस्तपैकी सकाळीच पडला. नाना पुढे ढोरा आडाऊ करवलेत आज. भरडत ना नको जाऊन दे, खालीच जाऊन दे. तिकडे पुढे जाऊन दे मंग्याच्या बागेत. हे बघा पाणी मस्तपैकी. आणि मागचा व्हिडिओ आपण बघितला होता. मागचा व्हिडिओ बघितला असाल धरण खया. आणि थैसून हे पाईप टाकून पाणी येतं इतगत आणि इथून मग पाटात ना जाता पाणी. सकाळी तुझ्या ढोरांनी धाववल्यानी. तर मित्रांनो हे आपला आगार आणि याकडची साफसफाई चालू होती, बघितलं असाल. ह्या आगारातली पुढच्या आगारातली चालू आहे आत्ताशी. माणसा पण आहेत भरपूर कामाक. चला.
तर मित्रांनो या पहिला पाटान पाणी आहे हे बघा. तो पाट होतो चिरेबंदी. चला इतका त्यांका. तर मित्रांनो हो बघा पहिलं पूर्वीचं साकव आणि पाट होतं त्याच्यातनं पाटाचं पाणी जाता. पाटाचं पाणी जात होतं आणि याच्यानंतर मग पाईपलाईन केलं आहे. तर नाना आपले घेऊन गेलेत ढोरांका पुढे जरा लावूक. आणि मी आता पुणग्याची खबर घेऊन जाते. निवडा निलापासून गेलंय नाही एकदाच गेलं. तर आज खबरीक जाऊया पुणग्याच्या काय म्हणता बघूया. तर मी म्हणते भूतावळ धुता कैची आहे हां केस बीस सोडून भूतावळ्यासारख्याच दिसतं. हां सकाळी सकाळी नंबर लावून नेऊन ठेवणार होते तकडे जाणगे. नंबर दोघांना धुवून गेली. दोघा जण घेऊन गेली. धुवून गेली. हां पुणग्या खाया असं जाऊ बाय पडा. खंय जाऊचा पुणग्या कधी बिजीच असता काय. ह्यो अभ्यास चाललो काय सांग माका. सकाळी सकाळी वही पुढ्यातनी मोबाईल घेऊन बसलो. हाऊस काय गेली वाटी घासते घास घास. खय ना तुमची सकाळी खबर घेऊ की लाव मॉब दिवसानी. काय घेऊ चाय घेऊया चाय घेऊचीच. कुठेच तू अखंड हेल्परच मारत गेलस. पुष्पा मारतात कपडे धुता फक्त काम आहे बघ सगळं करून जात. जेवण बिवण झाला काय केलं. पुसभाजी आहे बघ. पुसभाजी सकाळी सकाळी बघ कणसाची. कैसूर गोपानं सांगितलं आजी दिलेलं काय कानायची होती पोरी. एक दोनच आणलं. शेंगे हवे असले तर 20 रुपये जुडी. माझ्याकडे तुमचे नाही दिलेले. सकाळी सकाळी चाय पिऊया मस्तपैकी. पण घ्या सकाळी सकाळी चाय दिला ना बाकी काय दिलं नाही बुडू. एकटी खातात विटा मारी आपण नाही लहान पोरांचे खात ना. कोणा त्याचा काय तिसराच चालला असताना काय तो मोबाईल. हो मोबाईल गुरुजी हो बघा मोबाईल बघतात अभ्यास करीत ना. ते बाकी काय माहिती. अरे नंबर इलो याचो हुशार विद्यार्थी म्हणून माका असं वाटत नाही तोंडावर हुशार वाटताय. हो होय रे हे तू हुशारच काय सांग. तू बाबांना फोन काय सांगतोस. पुणग्या इला निवडन पण बिजीच झाला जाम. त्या काही येळत नाही कसल्या कामा पुढे. 2 दिवस बिजी. 2 दिवस म्हणजे उद्या व्हिडिओ करूया. कसलो तुम्हाला सांगते मी. आधी सांग. आधी नाही सांगायचं. मुळ्यांचं जाऊया उद्या जाऊचा. त्या गौऱ्याने उद्याच सांगतात ती जाऊचा. चल मी नाही ए नंतर काढी लाव. मग ते का हा तू कैसून प्रभात फेरी काढत. सकाळी सकाळी पुणग्याची धांदल आलोय. टोमॅटो बघा लावल्यानं टोमॅटोची शेती केल्यानं ही बघा किती डामीस माणूस. पिशवी काय रे बाबा पिशवी हयती काय मग पिशवी हो. आता वाडीच्या बाहेरसून जातस कसा काय तारी माका सांग. ए माझा बरोबर आहे ना पॉइंट आहे ना यो होय ना बरोबर आहे. होय म्हणता जिलच होय म्हणता. का दररोज दळांना कसली नेता. चल रे बाबा तुका पोत्तो करतय पुष्पाच्या स्वाधीन करतय माझा काम हो. चल पुणग्याची लय गडबड गोंधळा त्याका काय सुधरत नाही. कामात आता बिझी माणूस झालेला आता त्यामुळे आपण आपल्या कामाक जाऊया. चला बाय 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 नाही पुष्पाचा अजून हा पुष्पा ए पुष्पा बोलावता ना तर काढीच मरान तुझा खा मग माका सांगा नको. धू पण हे सांगता पुष्पा काय काम नाही आत्ताच सांगलंय फक्त कपडे धुचाच काम आहे यात.
भांडी बिंडी घासून गेला. आणि तू आता काय करणार? ते लखने गाडीत बसणार. सुपारे झोलूचे. सुपारे चोलूचं काय काम वजा नाही आता. मजा नाही. होय ना रे? हो भाऊ हो पण होय म्हणता. सुपारे झोलूचे. काय होय सुपारे चोलूचं? आमच्याकडे कामाकी काजी वेणूचे होत. काजी वेणून झाली. नाही झाल्या पुढच्या बराड्यातले. पुढच्या. तर माका सांगा नको यार नीता. पुण्यान सांगलं ना पुष्पाक घेऊन जा. आणि त्या मिरियातला अर्धा नाडाचा राहुला टाकून नाडात. तर ना पुढच्या वेळी. तो घेणार नाही तुका पुन्हा तकडे. मी येते पुढच्या वेळी एक महिना आता. नाही नाही तू काम आता आळशेपणासारख्या करूक लागलं. आमची दोघं. कसं रे? हे बरोबर ना रे? तर बघ मी गेल्यापासून त्याचे कपडे धुवून झाले ना. मी किती वेळ बसलेलो रे सांगा दी. 5 मिनिटात हे बसा नाही. 5 मिनिटं नाही बसलो. तासभर बसलोय ना रे. तरी अजून तरी तू कपडेच चोळतं मगापासून. एकाच पॅन्टीक साबण लावलंस तो बघ. तासभर नाहीचा. हयतीच पॅन्ट मगाशी होती ना साबण लावी. नाही. ते बघ गडग्यावर धुवून ठेवलेले आहेत तेवढेच कपडे धुतले त्यांनी. मी कालना जायत हवे पुण्यात त्या कामाच्या हुशारा म्हणून त्या आता कामाची मागणी बघ आईली या. ओगीत नाही ता. त्याका आता मुख्यमंत्रीच करूचा लागणार माका. आणि तू कधी चोपी आहे. मी कसे मग नाना गेले गेले नाना. कधी? तुझ्याबरोबर नाही. तुझ्या पाठोपाठ ताबडतोब. ताबडतोब म्हणजे तू रापो. तुका काय काम नाही हा. तू फक्त कपडे धुवचाच काम कर. ताच काम. बाकी काय नाही होय ना रे? आणि आग घालू त्या सांगता खय आग घातलं. खय ना. तेवढाच करायचं काम. अरे विचार काय मोठात कशाला जाऊया? ताब या केवचा. ती गेली उद्या सांगते ती. मलाच सांगते जाऊया म्हणून. जाऊया खरोखर. मोंढा तेवढ्याला. हो मग माझा काय नाही. फोन करते. भाडा देशी ना काय ता. थांबा जरा. मग भाडा कोणतरी देऊ का? मी आपलं कॅमेरा घेऊन आपलं फिरणार. तुम्ही व्हिडिओ दिसणार. करते मध्ये. माझं काम मी करतो. कसं रे? सांग येशील काय? हा गाडी कोणाची आहे? रिक्षा आणि आपली रिक्षा आहे मानसिक. रिक्षान जाऊचा ना. मग काय ना मग आपण काय टेन्शन. तुम्ही दोघं आमच्याकडची टेम्पे. ते टॅम्पे बिम्पेन तुम्ही जावा. तुम्ही जावा हो, आम्ही नाही जायचा. बरोबर आमचं आहे. काम नाही. तू टेम्पो घेऊन जा नाही तर लक्झरी घेऊन जा. आमका काय आम्हाला फरक आमच्या पडता. आबांची रिक्षा लागतं स्पेशल. हा. आम्ही चाललाव. जाऊया ना नक्की. हा, नक्की. हा. भाडा देतस तू तर जाऊ काय हो, आपला. तू दे माझा भाडा. काय करता तू? चला काजीत लवकर बेनूक चला. चला मी जाते. नाना माका गाडी घालती. हा कधी कधी सलीक जाऊचा? खय जाऊच्या? मग माझी सांगलं सीट. आज गुरुजींका सांग मामा येणार हा. मामाची एक सीट बुक करा. मामा सीट कशा? मामा उभ्यानीच करीत सुटे. शूटिंग का ना व्हिडिओ करूया मग. मग एक माका सीट फुकट. गुरुजींका सांग मामा फुकट एक सीट. काय सांगत? अरे पैसे नको. हे पैसे नको. पैसे मी भरतो पण नेशाल काहीच आहे. मामा येतो म्हणून सांग. होय की नाही? हा सांगशी ना. 500 रुपये गाडीचे. चालात 500 रुपये. कधी सांगतलं? नाही तर मी या व्हिडिओत ना सांगतलं. यांनी सांगल्यान नाही निरोप माका कळतलो बरोबर. 500 रुपये. तार 500 रुपये देऊये. ह्यो जाऊचो हा. ह्यो नाही. ह्यो आणि आवाज नाही गेली तर सल होऊची नाही आताशी. कसा पुष्पा होय म्हण तू. होय म्हण होय तू. बघलं मामा हे मागदा आज पुष्पाईने निरोप जर नाही पोचतो केले एका घराकडे उभं करायचो ना. नाही करते रे काय सांगतलं बघलं. शब्द पाठ झाले मागे राडा सुरुवात करशी. ओ गुरुजीने निरोप पोचतो झालो की नाही तो माका सांगा. तो बघा. हा तो गुरुजी नाही. तो गुरुजी नाही. तो काय जाणार. ताबडतोब संध्याकाळी जाणार यो व्हिडिओ. आज त्याका पाठवणार मी. चला जाऊया. काहीतरी घेऊन यायचं. खाऊ काय आमच्याकडे खाऊ ठेवल्यानी. तुम्ही द्यायचा ता ना. तुमका देऊ का आला? तुमका आणू काय येत. कसं रे?
मग तू फक्त बोलाकच गेलं चाव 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 करू आणीत नाही काय नाही रिकामी हात हलवीत येतात दुकानात वाटेल वाटेर म्हणजे हा शोधायचा दादाच्या दुकानापासून यायचा आता तसा होडत मुळात काढी माम पंपी आमाच्या जायचा थकड नाही यायचा कसं रे कोण येऊ? चल रे हे निरोपोत नाही झालो कोण येऊ? उभं काढला नाही तकडे वाडी तो वाडीत येताच काय कोण येत होतो मी आणलेच नाही. चला तुमच्या बरोबर काय लागा उपयोग नाही चला मग मंडळी सकाळी पुणग्याची आणि पुष्पाची खबर घेऊन झालेली आहे पुणग्या धान गायली काय गो घंटेचा आवाज येता तो अकडे जोगलवाडीत ना तो तर पुणग्याची आणि पुष्पाची सकाळी सकाळी खबर घेतलंय त्याच्यामुळे 2 खबरी लागले एक नंदन सलीक जाऊचा आणि होय मारी दांडकेन तर किती मुळ्यांका जाऊचा असं म्हणतात बघूया आणि नंदन सलीक जाऊचा तर चला म्हणजे सकाळी सकाळी खबर काढून येलं आधी जा मग दिवसांनी तर चला मामा अरे थांबा पुढची कामं चालूच आहेत आपली कामं काय संपणारी नाही आहेत त्यामुळे आता आधी नेहरीबिरी करून मस्तपैकी कामाक सुरुवात करूया आणि तिकडे माणसं गेली आहेत काजी बेनूक तर तकडे पण जाऊचा काजी बेनूक नेहरी घेऊन जाऊच्या माणसांका काजी बेनताना तर नेहरी घेऊन जाऊया आणि बघूया बाकीचं काय तर